सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शांतिनिकेतन प्राथमिक शाळा सातारा परिसर औरंगाबाद येथील सहशिक्षक मी एम ए महाजन सब्जेक्ट जनरल सायन्स स्टँडर्ड 6 लेक्चर नंबर 10 टॉपिक नेम सब्स्टन्सेस इन सराउंडिंग देअर स्टेट्स अँड प्रॉपर्टीज हा पार्ट मी तुम्हाला शिकवणार आहे. सब्स्टन्सेस इन सराउंडिंग देअर स्टेट्स अँड प्रॉपर्टीज पार्ट 1. कॅन यू रिकॉल नेम द सॉलिड लिक्विड अँड गॅसेस स्टेट्स ऑफ वॉटर. तर पाण्याच्या 3 अवस्था आहेत, स्थायीरूप, द्रवरूप आणि वायुरूप. या 3 अवस्थांची नावे सांगा. तर ने सॉलिड म्हणजे आईस, लिक्विड म्हणजे वॉटर आणि गॅसेस म्हणजे वेपर्स. तर चेंज ऑफ स्टेट ऑफ सब्स्टन्सेस, लेट्स ट्राय दिस. आपण एक प्रयोग करून बघूया. टेक पीसेस ऑफ वॅक्स इन बाउल अँड हीट देम ऑन कॅन्डल ऑर स्पिरिट लॅम्प. एका बाउलमध्ये मेन घ्या आणि त्या मेणाला एखाद्या मेणबत्तीने किंवा एखाद्या स्पिरिट लॅम्पने उष्णता द्या. नंबर 1, हाऊ डू द पीसेस ऑफ वॅक्स चेंज. मेणाचे तुकडे कसे बदलतील? तर मेणा मेन उष्णतेमुळे मेन वितळेल. सेकंड नंबर क्वेश्चन, व्हॉट वॉज द इनिशियल स्टेट ऑफ वॅक्स. तर पाण्याची मेणाची सुरुवातीची अवस्था कोणती होती? तर ती सॉलिड होती. त्यानंतर ती व्हॉट डीड इट गेट कन्व्हर्टेड इन टू, आणि ती नंतर कशामध्ये रूपांतरित झाली? तर ती लिक्विडमध्ये रूपांतरित झाली. नाऊ कीप द सेम बाउल इन कोल्ड वॉटर, व्हॉट हॅपन्स. आता हाच बाउल ज्याच्यामध्ये वितळलेलं मेन आहे त्याला थंड पाण्यामध्ये ठेवा, काय होईल? तर थंड पाण्यामध्ये ठेवल्यावर पुन्हा सॉलिड मेन तयार, मेन पूर्व अवस्थेमध्ये तयार होईल. व्हेन अ सब्स्टन्स When a substance changes from one state to another, the process is called change of state of substances. जेव्हा एखादा पदार्थ एक अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत बदलतो तेव्हा त्याला चेंज ऑफ स्टेट ऑफ सब्स्टन्स असं म्हणतात. कॅन यू टेल, तुम्ही सांगू शकता का? रीड दिस लिस्ट ऑफ सब्स्टन्सेस, स्पिरिट, कॅम्पर, पेट्रोल, घी, कोकोनट ऑइल, नेप्थलीन बॉल अँड अमोनियम क्लोराईड, म्हणजे नवसागर. विच वन फ्रीज इन विंटर. याच्यापैकी थंडीच्या दिवसामध्ये फ्रीज कोणतं येईल, म्हणजे गोठेल काय? तर त्याच्यामध्ये आहे घी, कोकोनट ऑइल. तर हे सगळं थंडीच्या दिवसामध्ये गोठून जाईल. विच लिक्विड हॅव यू सीन चेंज इन टू वेपर. कोणतं लिक्विड हे वेपरमध्ये रूपांतरित होईल? तर पेट्रोल आहे, आणि पेट्रोल हे आणि नेप्थलीन बॉल्स, कॅम्पर, स्पिरिट हे पदार्थ वेपर्समध्ये कन्वर्ट होतील. विच सॉलिड डायरेक्टली चेंज इन टू द गॅसेस स्टेट. कोणते सॉलिड पदार्थ डायरेक्ट गॅसेस स्टेटमध्ये जातील? तर स्पिरिट, सॉरी, कॅम्पर अँड नेप्थलीन बॉल, अमोनियम क्लोराईड हे पदार्थ डायरेक्ट गॅसेस स्टेटमध्ये जातील. व्हॉट डू वी लर्न फ्रॉम दिस. मग यावरून आपण काय शिकलो? तर यावरून द स्टेट ऑफ सब्स्टन्स चेंजेस इफ इट इज हीटेड ऑर कूल्ड. एखाद्या पदार्थाची अवस्था ही बदलते जर त्याला गरम केलं किंवा थंड केलं तर. एव्हरी सब्स्टन्स इन आवर सराउंडिंग्स इज फाउंड इन आयदर द सॉलिड, लिक्विड ऑर गॅसेस स्टेट. म्हणजे आपल्या सभोवतालचे कोणताही पदार्थ हा सॉलिड, लिक्विड किंवा गॅसेस या 3 एका स्टेटमध्ये आढळतो. इन द पास्ट आता आपण याविषयी माहिती घेऊया. इन द 19th century द सायंटिस्ट जे विलर्ड ग्रिप्स शोड दॅट द कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज ऑफ सब्स्टन्सेस डिपेंड ऑन द फिजिकल स्टेट अँड द अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स इन इट. तर आपण हे 5वीला पण शिकलेलं आहे की द विलर्ड ग्रिप्स नावाच्या शास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे की पदार्थाच्या कॅरेक्टरिस्टिक्स हे त्याच्यामध्ये असलेल्या फिजिकल स्टेटवर आणि त्याच्यामध्ये असलेल्या पार्टिकल्सची जी रचना आहे, त्याच्यामध्ये असलेल्या अणूंची जी रचना आहे, त्या अणूंच्या रचनेवर ते अवलंबून असतं. पॉइंट्स,
सॉलिड लिक्विड एंड गैसेस. आता इतने एग्जांपल दिए इतने सॉलिड सा पीस ऑफ आयरन शेप आय आयरन सा सॉलिड सब्सटेंसेस हैज शेप ऑफ इट्स ओन म्हणजे सॉलिड पदार्थांचा एक आकार असतो रिटेन शेप नो मैटर हाउ इट इज केप ते त्यांचा आकार हा धरून ठेवतात त्यांना कोणताही काही प्रकार बदल झाला तरी ते त्यांचा आकार सोडत नाही. वॉल्यूम हैज डेफिनेट वॉल्यूम स्थायी सॉलिड पदार्थांना एक डेफिनेट वॉल्यूम असतो. सॉलिड लाइक शुगर सैंड वेन पोर्ड ऑन अ फ्लैट सरफेस फॉर्म अ हिप ज्यावेळेस सॉलिड पदार्थ जसे साखर सॅ वाळू यासारखे एखाद्या ठिकाणी जर त्याला उभरलं त्याच्या खाली टाकलं तर त्याच्यावरती त्याचा डोंगर तयार होतो त्याचा हिप तयार होतो. आता बघा लिक्विड पदार्थामध्ये एक्झाम्पल आहे वॉटर स्पिरिट आणि ऑइल. तर म्हणजे लिक्विड म्हणजे पदार्थांचंच एक्झाम्पल आहे वॉटर स्पिरिट अँड ऑइल. डज नॉट हॅव अ शेप ऑफ इट्स ओन टेक्स द शेप ऑफ द कंटेनर म्हणजे लिक्विड पदार्थांना त्यांचा स्वतःचा एक आकार नसतो तर ते ज्या पदार्थ ज्या भांड्यामध्ये टाकले तेवढा आकार त्याला येतो. इट हॅज स्पेसिफिक व्हॉल्यूम ऑक्युपाईज डेफिनेट पोर्शन ऑफ कंटेनर. तर लिक्विड पदार्थांना एक स्पेसिफिक व्हॉल्यूम असतो स्पेसिफिक आकारमान असतं की जे कंटेनरला असतं. स्प्रेड ऑन फ्लॅट सरफेस ऑन पोरिंग फ्लोज डाऊनवर्ड्स अलॉंग अ स्लोप. तर लिक्विड पदार्थ हे यांना एक विशिष्ट आकारमान असतं व्हॉल्यूम असतं आणि ते एका फ्लॅट सरफेसवर जेव्हा टाकले तर ते सगळीकडे पसरून जातात आणि जिकडे स्लोप असेल तिकडे ते वाहतात. त्यानंतर आता बघा गॅसेस सब्सटन्सेसचं उदाहरण दिलं एअर. तर एअर म्हणजे हवा. डज नॉट हॅव शेप ऑफ इट्स ओन ऑक्युपाईज ऑल द अवेलेबल स्पेस या गॅसेस पदार्थांना कोणत्याही प्रकारचा आकार नसतो तर ज्यांना जशी जागा असेल तसं ते तेवढी जागा व्यापून घेतात. डज नॉट हॅव डेफिनेट वॉल्यूम गॅसेस पदार्थांना विशिष्ट आकारमान पण नसतं. ऑन चेंजिंग द प्रेशर ऑन गॅस इन अ क्लोज कंटेनर इट्स वॉल्यूम ऑल्सो चेंजेस. जसं आपण एखाद्या गॅसेस पदार्थावर वायूवर एखादं प्रेशर जर दिलं तर त्याप्रमाणे त्याचा आकार बदलतो. हीट अँड चेंज ऑफ फिजिकल स्टेट. यू हॅव लर्न दॅट चेंज इन द फिजिकल स्टेट ऑफ सबस्टन्स इज अँड इफेक्ट ऑफ द अमाऊंट ऑफ हीट इन इट. तर तुम्ही हे शिकलेले आहात की एखाद्या पदार्थाची भौतिक अवस्था बदलणे हे त्याच्यामध्ये असलेल्या उष्णतेवर अवलंबून असतं. ऑन गेनिंग हीट द सबस्टन्स चेंजेस फ्रॉम सॉलिड टू लिक्विड अँड लिक्विड टू गॅस. ज्यावेळेस उष्णता एखाद्या पदार्थाला मिळाली तर तो पदार्थ सॉलिडचा लिक्विड होतो आणि लिक्विडचा गॅस होतो. ऑन द अदर हँड वेन द सबस्टन्स कूल्स ऑर लूजेस इट इट चेंजेस फ्रॉम गॅसेस टू लिक्विड. जेव्हा आपण एखादा पदार्थ थंड करतो तर त्या पदार्थाचं गॅसेसचं लिक्विड होतं आणि लिक्विड नंतर त्याचं रूपांतर सॉलिडमध्ये होतं. इट चेंजेस फ्रॉम गॅसेस टू लिक्विड अँड लिक्विड टू सॉलिड. आता इथं हे बाजूला इथं तुम्हाला हे दाखवलेले इथं केमिकल रिॲक्शन सॉलिड टू लिक्विड. जेव्हा आपण सॉलिड पदार्थाला उष्णता देतो ऑन हीटिंग इट बिकम्स लिक्विड आणि ऑन हीटिंग इट बिकम्स गॅस. म्हणजे सॉलिडचं लिक्विड होतं हीट दिल्यावर आणि हीट लिक्विडला हीट दिल्यानंतर तिथं गॅस होतं. मग गॅसमधून जर कधी आपण थंड केलं गॅसला तर त्याचं लिक्विड बनतं परत आणि लिक्विडला पुन्हा थंड केलं तर त्याचं सॉलिड पदार्थ बनतो. तर अशा प्रकारे फिजिकल स्टेट ही बदलत असते उष्णता दिल्यामुळे आणि उष्णता काढून घेतल्यामुळे सुद्धा फिजिकल स्टेट बदलत असते. आता बघा कॅन यू टेल डज वॉटर चेंज इन टू वेपर द मोमेंट वी प्लेस द व्हेसल ऑन स्टोव. डज वॉटर केप्ट इन फ्रीज चेंजेस ॲट वन्स इन टू आईस. आपण ज्यावेळेस एखादं भांडं याच्यावर ठेवतो स्टोववर ठेवतो ते त्यावेळेस पाण्याची अवस्था लगेच वाफेमध्ये होते का. डज वॉटर केप्ट इन फ्रीज चेंज ॲट वन्स इन टू आईस. का पाणी फ्रीजमध्ये ठेवलं तर ते एकदम त्याचा बर्फ बनतो का. नाही असं न एकदम होत नाही तिथे प्रोसिजर हळूहळू होत असते. अ स्पेसिफिक अमाऊंट ऑफ हीट मस्ट बी गेन ऑर लॉस बिफोर द स्टेट ऑफ सबस्टन्स कॅन चेंज.
एखादी विशिष्ट अमाऊंटची ही उष्णता ही एक तर बाहेर पडते किंवा ती आतमध्ये शोषून घेतली जाते आणि त्यावेळेस त्या पदार्थाची अवस्था बदलते. द चेंज इन फिजिकल स्टेट इज डिटरमाइंड बाय हाऊ हॉट द सब्स्टन्सेस बिकम्स ऑन गेनिंग हीट और हाऊ कोल्ड ऑन लूजिंग इट. तर एखाद्या पदार्थाची अवस्था ही भौतिक अवस्था ही त्या बदलते ज्यावेळेस त्याला आपण त्यांनी एखादी उष्णता घेतली किंवा त्यांनी उष्णता बाहेर टाकली. तर हाऊ डू वी टेल हाऊ हॉट अँड कोल्ड सब्स्टन्सेस. आपण एखादा पदार्थ गरम आहे किंवा थंड आहे हे कशावर ओळखतो, तर आपण त्याच्यामध्ये हात लावतो, थोडंसं हात टाकतो, बोट लावतो त्याला आणि बोट लावल्यानंतर आपल्याला कळतं की हा पदार्थ गरम आहे की थंड आहे. तर टेम्परेचर आहे थर्मोमीटर. आता आपण थर्मोमीटरविषयी थोडासा अभ्यास करूया. ही आकृती जी दिलेली आहे ही थर्मोमीटरची आहे, ही पण थर्मोमीटर आहे, हा पण थर्मोमीटर आहे, हा पण थर्मोमीटरच आहे. तर हे विविध प्रकारचे थर्मोमीटर इथं दाखवलेले आहे. वेन अ सब्स्टन्स गेट्स हीट इट बिकम्स वार्म अँड देन हॉट. जेव्हा एखाद्या पदार्थाला उष्णता मिळते त्यावेळेस तो गरम होतो. अँड वी पुट आवर हँड ऑन फिंगर इन द वॉटर टू जज हाऊ हॉट इट इज. तर आपण आपले हात किंवा बोट पाण्यामध्ये टाकतो आणि त्याच्यावरून ठरवतो की पाणी गरम आहे की थंड आहे. बट दॅट इज नॉट अन ॲक्युरेट मेजर. पण ते एकदम करेक्ट मेजरमेंट नसतं की त्यामुळे मोजमाप करता येत नाही आपल्याला पाणी किती गरम आहे किंवा तिथे किती थंड आहे. बिसाइड्स इफ द सब्स्टन्स इज व्हेरी हॉट वी कुड गेट स्काल्डेड. जर एखादा पदार्थ जर खूप गरम असेल तर आपल्याला एखादं स्काल्डेड होऊ शकतं. द थर्मोमीटर इज यूज टू मेजर टेम्परेचर. आपलं यासाठी कोणत्या वस्तूचं तापमान मोजण्यासाठी थर्मोमीटरचा वापर केला जातो. डिग्री सेल्सियस इज द युनिट ऑफ मेजरिंग टेम्परेचर. डिग्री सेल्सियस या एककामध्ये तापमान मोजल्या जातं. देअर आर सेवरल टाईप्स ऑफ थर्मोमीटर अवेलेबल नाऊ डेज. डिजिटल थर्मोमीटर आर फ्रिक्वेंटली यूज. तर आजकालच्या या जीवनामध्ये विविध प्रकारचे थर्मोमीटर आलेले आहेत. तर यामध्ये डिजिटल थर्मोमीटर पण आहे. इथं दाखवलेलं आहे हे ते डिजिटल थर्मोमीटर आहे. तर अशा प्रकारचे थर्मोमीटरचा वापर सध्या करत आहात. इथं लेट्स ट्राय दिस. आता आपल्याला एक प्रयोग दिला आहे, तर हा प्रयोग बघायचा आहे. टेक अ थर्मोमीटर फ्रॉम अ लॅबोरेटरी. थर्मोमीटर घ्या एका लॅबोरेटरीमधून. द बल्ब ॲट द लोअर एंड इज फिल्ड विथ मर्क्युरी. तो त्याचा शेवट खालचा जो बल्ब आहे तो मर्क्युरीने भरलेला असला पाहिजे. द मर्क्युरी रायजेस टू अ सर्टन लेवल इन द कॅपिलरी ट्यूब अबोव द बल्ब. तर कॅपिलरी ट्यूबमधून मर्क्युरी हा वरवर जाईल. यू विल सी अ स्केल नेक्स्ट टू द मर्क्युरी कॉलम. आणि मर्क्युरी कॉलमच्या बाजूला तुम्हाला एक स्केल दिसेल. रीडिंग द फिगर नियर द लेवल ऑफ मर्क्युरी टेल्स अस द टेम्परेचर ऑफ इयर अराउंड द बल्ब ऑफ द थर्मोमीटर. तर ह्या मर्क्युरीच्या बाजूला असलेली जी स्केल आहे त्यावरून आपल्याला हवेचं तापमान बल्ब किती आहे ते थर्मोमीटरवरून हवेचं तापमान समजतं. होल्ड द थर्मोमीटर इन वॉटर सो दॅट द बल्ब कम्प्लिटली इमर्स इन द वॉटर अँड रीड द टेम्परेचर ऑफ द वॉटर. नंतर थर्मोमीटर हा पाण्यामध्ये धरा आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये किती तापमान आहे पाण्याचं हे त्यावर आपल्याला कळेल. रिपीट द ॲक्टिव्हिटी टेकिंग सम हॉट वॉटर इन वन वेसल अँड कोल्ड वॉटर ऑर आईस इन अनादर लोड द टेम्परेचर. नंतर याच भांड्यामध्ये गरम पाणी टाका आणि त्यामध्ये थर्मोमीटर ठेवून त्या टेम्परेचरची नोंद घ्या. त्यानंतर तुम्ही त्या भांड्यामध्ये पुन्हा बर्फ घ्या आणि बर्फ घेऊन टेम्परेचरची नोंद करा. सम एक्झाम्पल्स ऑफ टेम्परेचर अँड टेम्परेचर्स. आता काही एक्झाम्पल दिलेले आहे. जसं बॉइलिंग वॉटर आहे, बॉइलिंग वॉटरचं टेम्परेचर 100 डिग्री सेंटीग्रेड असतं. त्यानंतर आहे फ्रीझिंग वॉटर. फ्रीझिंग वॉटरचं टेम्परेचर 0 डिग्री सेंटीग्रेड असतं. इयर विंटर नाईट म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये हवेचं तापमान इट इज ग्रेटर दॅन 15 डिग्री सेंटीग्रेड. आणि इयर
समर आफ्टरनून उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस असलेला हवेचं तापमान हे किती असतं? तर ते 35 डिग्री ग्रेटर दॅन 35 डिग्री म्हणजे उन्हाळ्यामध्ये 35 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा तापमान हे जास्त असतं. इनसाइड द फ्रीजमध्ये 5 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त असतं आणि इनसाइड द फ्रीजर इट इज -18 डिग्री सेंटीग्रेड आणि बॉडी टेम्परेचर आपल्या शरीराचं तापमान अप्रॉक्सिमेटली 37 डिग्री सेंटीग्रेड असतं. आता बघा बॉइलिंग म्हणजे काय आपण हे शिकणार आहोत. बॉइलिंग कशाला म्हणतात? तर बॉइलिंग म्हणजे उकळणे. आपल्या मराठी भाषेमध्ये आपण त्याला उकळणे असं म्हणतो. वॉटर इज कंटिन्युअसली इव्हॅपोरेटिंग. वी नो दॅट वॉटर स्पिल्ड ऑन द फ्लोअर ड्राईज अप स्लोली ऑन इट्स ओन. आपल्याला माहिती आहे पाण्याचं नेहमी बाष्पीभवन होत असतं. जेव्हा पाणी जमिनीवर सांडतं, एखाद्या फरशीवर सांडतं, तर त्याचं स्लोली ते सुकत असतं, ते ड्राईज अप होतं, ड्राय होतं. दिस इव्हॅपोरेशन ऑकर्स फ्रॉम द सर्फेस ऑफ द वॉटर. हे जे इव्हॅपोरेशन आहे हे बाष्पीभवन हे पाण्याच्या पृष्ठभागापासून होत असतं. व्हॉट हॅपन्स व्हेन वॉटर बॉइल्स. पाणी उकळतं तेव्हा नेमकं काय होतं? ॲज द वॉटर गेट्स हिटेड इट्स टेम्परेचर इन्क्रीजेस अँड इट इव्हॅपोरेट्स ॲज फास्टर अँड फास्टर रेट. ज्यावेळेस पाणी गरम होतं त्यावेळेस त्याचं टेम्परेचर वाढतं आणि टेम्परेचर वाढल्यामुळे त्याचं इव्हॅपोरेशन फास्टर अँड फास्टर होतं. व्हेन वॉटर केप्ट ऑन स्टोव अटेन्स पर्टिक्युलर टेम्परेचर ऑर लेवल ऑफ हीट. जेव्हा पाणी हे एखाद्या स्टोवर ठेवलं जातं त्यावेळेस ते एका विशिष्ट तापमानापर्यंत पोहोचतं, तेवढ्या तापमानापर्यंत ते जातं. देन इव्हॅपोरेशन टेक्स प्लेस इन ऑल पार्ट्स ऑफ द बॉडी ऑफ वॉटर. आणि नंतर त्या पाण्यामध्ये सर्व पाण्यामध्ये बाष्पीभवन होत असतं. देन वी सी वॉटर बबल्स राइजिंग इट ॲट फास्टर अँड फास्टर रेट्स टू द सर्फेस अँड स्टीम मिक्सिंग इन द एअर. तर आपल्याला माहिती आहे की वॉटर बबल्स तयार होतात जेव्हा पाणी गरम होतं तेव्हा, आणि पाणी गरम झाल्यानंतर ते वॉटर बबल्स वरती येतात आणि हवेमध्ये जी स्टीम तयार झालेली, जी वाफ तयार झाली पाण्याची, ती हवेमध्ये मिक्स होत असते, एकत्र होत असते. दिस इज कॉल्ड बॉइलिंग. याच पद्धतीला आपण बॉइलिंग ऑफ वॉटर म्हणतो, किंवा त्याला दुसरा शब्द आहे इबुलिशन. तर बर बॉइलिंग म्हणजेच इबुलिशन किंवा म्हणजे उकळणे ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये. ॲट सी लेवल प्युअर वॉटर बॉइल्स ॲट 100 डिग्री सेंटीग्रेड. समुद्रसपाटीवर पाणी हे 100 डिग्री सेंटीग्रेडला उकळायला सुरुवात होते. दिस इज द बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर. यालाच बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर असं म्हणतात. व्हेन वॉटर वेपर कूल्स इट इज कन्व्हर्टेड इन टू वॉटर अगेन. जेव्हा पाण्याची वाफ ही थंड होते तेव्हा त्याला पुन्हा पाण्यामध्ये रूपांतरित होते. दिस प्रोसेस इज कॉल्ड कंडेन्सेशन. म्हणजे जेव्हा पाण्याची वाफ होते आणि वाफेचं पुन्हा पाणी होतं, तर ते वाफेचं पाणी होण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला कंडेन्सेशन असं म्हणतात. कंडेन्सेशन ऑफ स्टीम ऑल्सो टेक्स प्लेस ॲट 100 डिग्री सेंटीग्रेड. म्हणजे कंडेन्सेशन ऑफ स्टीम म्हणजे स्टीमचं पाण्यामध्ये रूपांतर होण्याची प्रक्रियासुद्धा 100 डिग्री सेंटीग्रेडला सुरू होते. इट मीन्स दॅट द बॉइलिंग पॉईंट अँड कंडेन्सेशन पॉईंट ऑफ वॉटर आर ऑन वन अँड द सेम. म्हणजे याचा अर्थ बॉइलिंग पॉईंट आणि कंडेन्सेशन पॉईंट हा जो आहे हा पाण्याचा अगदी सेम असतो, तो एकच असतो. लेट्स ट्राय. टेक वॉटर इन अ बीकर अँड प्लेस थर्मोमीटर इन इट. हीट द बीकर ऑन स्पिरिट लॅम्प. नोट द बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर. रिपीट द ॲक्टिव्हिटी ॲडिंग साल्ट अँड शुगर टू द वॉटर अँड नोट द बॉइलिंग पॉईंट अगेन. व्हॉट डू यू इन्फर फ्रॉम दिट. तर तुम्ही जर पाहिलं तर बॉइलिंग पॉईंट जेव्हा पाण्याचा असतो, पाणी एका बीकरमध्ये म्हणजे एका काचेच्या भांड्यामध्ये पाणी घ्या आणि ते पाणी गरम करा आणि त्याच्यामध्ये थर्मोमीटरने ते पाणी त्याचं टेम्परेचर मोजा. तर त्याचं टेम्परेचर म्हणजे बॉइलिंग पॉईंट मोजायची, पाणी किती डिग्री सेंटीग्रेडला उकळतं ते मोजा.
त्यावरून तुम्हाला असं लक्षात येईल की ते पाणी 100 डिग्री सेंटीग्रेडला उकळतं. नंतर त्याच्यामध्ये मीठ टाका आणि मीठ टाकल्यानंतर ते पाणी किती डिग्री सेंटीग्रेडला उकळतं ते बघा. त्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाका, साखर टाकून पुन्हा पाणी बघा किती डिग्री सेंटीग्रेडला उकळतं. तर तुम्हाला असं दिसून येईल की मीठ आणि साखर टाकल्यानंतर त्याचा बॉइलिंग पॉईंट वाढलेला दिसेल. बॉइलिंग व्हाईल गेनिंग हीट, मेल्टिंग व्हेन व्हाईल गेनिंग इन बॉइलिंग अँड गॅस वेपर लिक्विड अँड सॉलिड. तर अशा प्रकारे लुझिंग ऑफ हीट होत असते, ही अशा प्रकारे उष्णता निघून जाते. आता बघायचं आपल्याला फ्रीजिंग. आता फ्रीजिंग म्हणजे काय? फ्रीजिंग म्हणजे गोठणे. आपण ज्याला मराठीमध्ये गोठणे हा शब्द वापरतो, आपण जसं एखादा पदार्थ गोठतो तसं थंडीच्या दिवसामध्ये तूप गोठतं, त्या बर्फ पाणीसुद्धा बर्फ होतं पाण्याचा, तर अशी याला आपण गोठणे म्हणतो, याला फ्रीजिंग म्हणतो. द वॉटर केप्ट इन अ फ्रीज ऑर ऑन आईस बिकम्स कूलर अँड कूलर. तर आपण जर एखाद्या फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणी असतं ते दर थंड थंड होत जातं, दॅट इज इट्स टेम्परेचर फॉल्स. याचा अर्थ हा होतो की त्याचं तापमान हे कमी कमी होत जातं. ॲट अ सर्टन टेम्परेचर वॉटर डज नॉट गेट एनी कूलर बट स्टार्ट्स फ्रीजिंग अँड फॉर्म्स आईस. नंतर एक तापमान असं येतं की पाणी थंड व्हावणे बंद होतं आणि त्याचा बर्फ बनायला तयार सुरू होतो, म्हणजे तो गोठायला सुरू होत होतं, फ्रीजिंग व्हायला सुरुवात होते. द टेम्परेचर ॲट विच हॅपन्स इज कॉल्ड फ्रीजिंग पॉईंट ऑफ वॉटर. मग ज्या तापमानाला ही प्रक्रिया सुरू होते त्या तापमानाला फ्रीजिंग पॉईंट ऑफ वॉटर असं म्हणतात. द टेम्परेचर ऑफ सबस्टन्स कॅन फॉल बिलो 0 डिग्री सेंटीग्रेड. जर एखाद्या पदार्थाचं जर 0 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा तापमान कमी झालं, दॅट इज द टेम्परेचर ऑफ एअर इन द फ्रीजर ऑफ रेफ्रिजरेटर इज अराउंड ए -18 डिग्री सेंटीग्रेड. इट इज रीड ॲज -18 डिग्री सेल्सियस. म्हणजे फ्रीजरमध्ये जे फ्रीजमध्ये जे फ्रीजर असतं त्या फ्रीजरचं जे तापमान आहे ते -18 डिग्री सेंटीग्रेड असतं आणि त्याला आपण -18 डिग्री सेल्सियस असं वाचन करतो त्याचं. वेन आईस गेट्स हीट इट स्टार्ट्स मेल्टिंग ऑर चेंजिंग इन टू लिक्विड स्टेट अगेन. मग नंतर जेव्हा पाण्या बर्फाला जेव्हा पुन्हा उष्णता मिळते तर त्याचं पुन्हा लिक्विड स्टेटमध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होते. आईस मेल्ट्स ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. बर्फ हा 0 डिग्री सेंटीग्रेडला वितळायला सुरुवात होतो, मेल्ट व्हायला सुरुवात होतो. इट मीन्स दॅट फ्रीझिंग पॉईंट अँड मेल्टिंग पॉईंट ऑफ वॉटर आर वन अँड द सेम. तर याचा अर्थ होतो फ्रीझिंग पॉईंट आणि मेल्टिंग पॉईंट जे पाण्याचा तो एक आणि एकच आहे. ईच सबस्टन्स हॅज स्पेसिफिक बॉइलिंग पॉईंट विच इज ऑल्सो इट्स कंडेन्सेशन पॉईंट. ईच सबस्टन्स हॅज, म्हणजे प्रत्येक पदार्थाला एक विशिष्ट बॉइलिंग पॉईंट असतो, त्याचाच तो कंडेन्सेशन पॉईंट पण असतो. ईच सबस्टन्स हॅज स्पेसिफिक मेल्टिंग पॉईंट विच इज द सेम ॲज इट फ्रीझिंग पॉईंट. म्हणजे एखाद्या पदार्थाचा जो मेल्टिंग पॉईंट असतो तोच त्याचा फ्रीझिंग पॉईंट असतो. द टेम्परेचर ॲट विच the temperature at which a substance boils while heating is the same as the temperature at which it condenses. म्हणजे ज्या तापमानाला एखादा पदार्थ उकळतो किंवा बॉइलिंग होतो त्याच तापमानाला तो कंडेन्स व्हायला सुरुवात होतो. सिमिलरली द टेम्परेचर ॲट विच सबस्टन्स फ्रीजेस वाईल कूलिंग इज द सेम ॲज द टेम्परेचर ॲट विच इट मेल्ट्स व्हेन इट इज हीटेड. तर ज्या तापमानाला पदार्थ हा फ्रीज होतो त्याच तापमानाला तो वितळायला पण सुरुवात होतो. यूज युअर ब्रेन पॉवर. द चार्ट गिवन बिलो शोज द बॉइलिंग पॉईंट अँड फ्रीझिंग पॉईंट ऑफ सम सबस्टन्सेस. स्टेट वेदर दीज सबस्टन्सेस आर सॉलिड लिक्विड गॅसेस ॲट रूम टेम्परेचर. आता बघा कॅन्डल दिलेले इथं सबस्टन्स. कॅन्डलचं फ्रीझिंग पॉईंट आहे 60 डिग्री सेंटीग्रेड आणि बॉइलिंग पॉईंट आहे 350 डिग्री सेंटीग्रेड. तर त्यांनी सांग विचारलं की रूम टेम्परेचरला हे पदार्थ सॉलिड लिक्विड गॅसेस असतील काय असतील ते सांगा. तर रूम टेम्परेचरला कॅन्डल ही सॉलिड असते आणि प्लास्टिकसुद्धा हे 250 इट इज लेस दॅन 250 डिग्री सेंटीग्रेड फ्रीझिंग पॉईंट आहे त्याचा आणि त्याचा बॉइलिंग पॉईंट आहे 954 डिग्री सेंटीग्रेड. तर सॉलिड प्लास्टिकसुद्धा हे रूम टेम्परेचरला सॉलिडच असतं आणि आयर्नचं तर 1,135 डिग्री सेंटीग्रेडला त्याचा फ्रीझिंग पॉईंट आहे
आणि बॉइलिंग पॉइंट त्याचा 2862 डिग्री सेंटीग्रेड आहे, त्यामुळे आयर्नसुद्धा आपल्या रूम टेम्परेचरला सॉलिड पदार्थच असेल. व्हेरियस यूजेस ऑफ चेंजेस इन फिजिकल स्टेट. कॅन्डल्स आर मेड बाय मेल्टिंग पॅराफिन वॅक्स. तर विविध प्रकारच्या फिजिकल स्टेट म्हणजे भौतिक अवस्थांचा वापर आपण कशासाठी करतो, बघा जी एखादी मेणबत्ती आहे ती पॅराफिन वॅक्सपासून तयार केलेली असते, तिला विथ पॅराफिन वॅक्स वितळवल्या जातं आणि पॅराफिन वॅक्सपासून कॅन्डल तयार केले जाते. सॉलिड कार्बन डायऑक्साईड ऑर ड्राय आईस इज यूज टू मेक आईस्क्रीम अँड टू कीप इट फ्रोझन. जो सॉलिड कार्बन डायऑक्साईड आहे म्हणजे ड्राय आईस, ज्याला आपण कोरडा बर्फ म्हणतो, तो कोरडा बर्फ आईस्क्रीम तयार करण्यासाठी वापरला जातो. लिक्विड नायट्रोजन इज यूज इन ॲनिमल हजबंड्री. तर लिक्विड नायट्रोजनचा सुद्धा वापर ॲनिमल हजबंड्रीमध्ये केला जातो. सँड म्हणजे सालिका इज मेल्टेड टू मेक ग्लास. वाळूला वितळवून त्याच्यापासून ग्लास तयार केला जातो. मेटल्स लाईक गोल्ड अँड सिल्वर आर मेल्टेड टू मेक ऑर्नमेंट्स. म्हणजे सोनं आणि चांदी आहे याला वितळवून त्याच्यापासून दागदागिने तयार केले जातात. आयर्न इज मेल्टेड टू मेक टूल्स. जे लोखंड आहे लोखंडाला वितळवून त्यापासून वेगळ्या प्रकारची हत्यारे टूल्स तयार केली जातात. लेट्स ट्राय दिस. टेक सम सँड अँड क्रुसिबल, पुट फ्यू आयोडिन क्रिस्टल्स ऑन इट. प्लेस द क्रुसिबल ऑन ट्रायपॉड टू हीट इट. एक थोडी वाळू घ्या एका क्रुसिबल म्हणजे एका कढईमध्ये, एका पसरट भांड्यामध्ये. क्रुसिबल म्हणजे पसरट भांडं, त्याच्यामध्ये वाळू घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडे आयोडिनचे क्रिस्टल टाकायचे आहे आणि त्याला एका तिपाईवर म्हणजे स्टँडवर ठेवायचं आहे आणि त्याला खालून उष्णता द्यायची आहे. ब्लॉक द स्टीम ऑफ द फनेल विथ कॉटन प्लग अँड प्लेस इट इन्व्हर्टेड ओव्हर द क्रुसिबल. तर एका नरसाळं घ्या आणि ते त्याच्यावरती त्या आकृतीत दाखवल्याप्रमाणे त्याला त्याच्यावर उलटं ठेवा आणि वरतून त्याला एक कापसाचा बोळा लावा. लाईट द बर्नर अँड हीट द मिक्सचर इन द क्रुसिबल, ऑब्झर्व द चेंजेस. तर आता खाली लॅम्प लावा, दिवा लावा खाली आणि त्या क्रुसिबलमध्ये त्या पसरट भांड्यामध्ये ठेवलेल्या टाकलेल्या क्रिस्टलवर आयोडिन क्रिस्टलकडे लक्ष द्या. व्हाय डज दिस हॅपन, असं का होतं? तर त्या क्रिस्टलची वाफ होऊन त्याचे वेपर्स तयार होतात, वेपर्स होऊन ते वरती जायला लागतात. तर असं का होतं? सब्लिमेशन, याला सब्लिमेशन असं म्हणतात. आयोडिन क्रिस्टल्स डू नॉट मेल्ट ऑन हीटिंग बट चेंज डायरेक्टली टू द गॅसेस स्टेट. आयोडिनचे क्रिस्टल हे मेल्ट होत नाही उष्णता दिल्यानंतर, पण त्याची गॅसेस स्टेटमध्ये रूपांतर होतं. वेन द फ्युम्स ऑफ आयोडिन हीट द वॉल्स ऑफ द फनेल दे कूल द टू फॉर्म सॉलिड क्रिस्टल ऑफ आयोडिन अँड स्टिक टू द फनेल वॉल्स. ज्यावेळेस आयोडिनचे क्रिस्टल्स वाफेमध्ये रूपांतरित होतात ते वरती फनेला जाऊन चिटकतात आणि तिथं पुन्हा त्यांचं सॉलिड सबस्टन्सेस तयार होतो, सॉलिड सबस्टन्स तयार होतो. दज ऑन हीटिंग आयोडिन डज नॉट मेल्ट अँड चेंज टू लिक्विड बट डायरेक्टली चेंजेस टू द गॅसेस स्टेट. पण आयोडिनच्या बाबतीत असं होत नाही की त्याला उष्णता दिल्यानंतर ते वितळत नाही, त्याचं लिक्विड बनत नाही, तर त्याचं डायरेक्ट वेपर्स तयार होतात. द चेंज ऑफ सॉलिड सबस्टन्स डायरेक्टली इन टू गॅस ऑर वेपर विथाउट फर्स्ट चेंजिंग इन टू लिक्विड इज कॉल्ड सब्लिमेशन. म्हणजे एखाद्या पदार्थाचं उष्णता दिल्यानंतर सॉलिड पदार्थामधून त्याचं डायरेक्ट वेपर्स म्हणजे गॅसेस फॉर्ममध्ये तो जातो, तर त्यावेळेस त्या पदार्थांना सब्लिमेशन असं म्हणतात, त्या पद्धतीला सब्लिमेशन असं म्हणतात. आणि यूज युअर ब्रेन पॉवर्स, आता इथं आपले बुद्धीचा वापर करायचा आहे. ऑन ओपनिंग अ बॉक्स ऑफ कॅम्फर इट स्मेल्स स्प्रेड ऑल अराउंड. व्हाय डज दिस हॅपन? जेव्हा आपण कापूरची डबी उघडतो तर त्यावेळेस त्याचा स्मेल, त्याचा वास वेळीकडे पसरतो, कारण त्याचं
कापराला ज्या कॅम्फरला ज्यावेळेस उष्णता मिळते तर कॅम्फरला उष्णता मिळाल्यामुळे त्याचं सब्लिमेशन होतं आणि सब्लिमेशन व्हायला लागल्यामुळे पाण्याच्या आपलं हवेमध्ये त्याचं रूपांतर होतं आणि त्याचं रूपांतर झाल्यामुळे ते हवेमध्ये त्याचा सुगंध आपल्याला मिळायला सुरुवात होते. तर इथे हा पार्ट वन चॅप्टर नंबर 5 पार्ट वन इथे पूर्ण झालेला आहे. तर आपण यानंतरचा पुढचा जो लेक्चर आहे लेक्चर नंबर 11 यामध्ये सब्स्टन्सेस इन सराउंडिंग अँड देअर स्टेट्स अँड प्रॉपर्टीज या पाठामध्ये पार्ट 2 हा शिकणार आहोत. हॅव अ गुड डे.